नमस्कार मित्रांनो, आपण आज चिलीबद्दल माहिती बघणार आहोत। तर मिरची हे आपल्या आरोग्यासाठी आहारामध्ये दररोज असा आहारामध्ये असणारा एक अविभाज्य घटक आहे आणि मिरचीला वर्षभर मागणी असते। तसेच मिरची ही नगदी पीक आहे आणि अगदी कमी दिवसामध्ये येणारे पीक असल्याने हे पीक शेतकऱ्यांसाठी आर्थिक मोबदला आणि आर्थिक उत्पन्न देणारा ठरणार आहे। तसेच मिरची हे पीक खूप मोठ्या प्रमाणात ती आर्थिक नफा मिळून आपला आर्थिक उत्पादनात वाढ स्वतःच्या हितासाठी आर्थिक मोबदला देऊ शकते। तर मिरचीमध्ये सर्वात घटक म्हणजे अ ब क हे जीवनसत्वे पुरेशा प्रमाणात असतात आणि अगदी खूप प्रमाणात ती असल्यामुळे मिरचीला खूप मोठ्या प्रमाणात ती आपल्या आरोग्यासाठी आहारासाठी महत्त्व आहे। मिरचीमध्ये शरीरास बसणारे उपयुक्त सूक्ष्मणू अन्नद्रव्य तांबे सिलिकॉन मिरचीतून मिळतात। तसेच मिरचीमुळे आपल्याला जीवनाला खूप मोठेपण प्रमाणावरती स्वाद आणि चव प्राप्त होते। आपले जीवन पण रुचकर आणि खूप छान प्रकारे होते, त्यामुळे आपण आरोग्य ठीक राहते। आपल्या शरीरासाठी मिरची ही रक्तवर्धक व कृमीनाशक आहे। आपल्या शरीरामध्ये आपल्या दररोजच्या आहारामध्ये मिरचीसाठी आपण भाजीचा ठेसा मसाले लोणचे विश्वास पावडरी पावडर तयार करण्यासाठी मिरची मोठ्या प्रमाणात वापरली जाते। मिरची आपल्या आरोग्यासाठी खूपच मोठ्या प्रमाणात होते। हिरवी मिरचीसुद्धा आपण वापरू शकतो किंवा लाल मिरचीसुद्धा आपण वापरू शकतो। त्यामुळे मिरची हा एक आपल्या दैनंदिन जीवनातील एक अविभाज्य घटक ठरला आहे।